जेव्हा तुम्ही सतत खोकल्याशी झुंज देत असता, तेव्हा तुमच्या शरीराला त्वरित बरे होण्यासाठी सर्व मदतीची आवश्यकता असते. खोकल्याच्या वेळी काय खावे आणि काय टाळावे हे समजून घेणे लवकर बरे होण्यासाठी महत्त्वाचे आहे. खोकल्याचा त्रास होत असताना टाळावे लागणारे पदार्थ. खोकल्याचा सामना करताना त्यांनी खाल्लेल्या पदार्थांबद्दल व्यक्तींनी लक्ष दिले पाहिजे. काही खाद्यपदार्थ लक्षणे वाढवू शकतात आणि पुनर्प्राप्ती कमी करू शकतात. खोकल्याच्या वेळी हे पदार्थ टाळावेत. दुग्धजन्य पदार्थ. पुरावे मर्यादित असले तरी सर्दी होत असताना दुग्धजन्य पदार्थ जसे की दूध, आईस्क्रीम आणि चीज टाळणे चांगले. या वस्तूंमुळे नाक चोंदू शकते किंवा वाहते, श्वास घेणे कठीण होऊ शकते. कॅफीन आणि अल्कोहोल या दोन्ही पदार्थांचा शरीरावर निर्जलीकरण प्रभाव असतो. अल्कोहोल विशेषतः रोगप्रतिकारक यंत्रणेच्या योग्य कार्यात अडथळा आणते, तसेच खोकला आणि सर्दी लांबवते. कॉफीऐवजी हर्बल चहा निवडा. तळलेले पदार्थ हे खोकल्याची लक्षणे वाढवतात. त्यामुळे तळलेले पदार्थ खोकताना टाळावे लागणारे पदार्थ आहेत. त्याऐवजी रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे आरोग्यदायी पदार्थ खाण्याचा सल्ला दिला जातो. हिस्टामाइन समृद्ध अन्न. शरीर ॲलर्जींसह हानिकारक कण काढून टाकण्यासाठी हिस्टामाइन्स तयार करते. हे रसायन श्लेष्माचे उत्पादन वाढवते, ज्यामुळे नाक वाहते किंवा भरते. खोकला आणि सर्दी असलेल्या लोकांनी हिस्टामाइन समृद्ध असलेले पदार्थ टाळावेत. यामध्ये पुढील घटक समाविष्ट आहेत: ॲव्होकॅडोज, मशरूम, स्ट्रॉबेरी, कोरडे फळे, अल्कोहोल, दही, व्हिनेगर, आंबलेले पदार्थ. साखर. अल्कोहोलप्रमाणे साखरेमुळे जळजळ होऊ शकते. दरम्यान शक्य तितक्या मिठाई टाळणे सर्वोत्तम आहे. पिष्टमय भाज्या. कॉर्न, बटाटे आणि क्वॅश रक्तातील साखरेची पातळी वाढवू शकतात. काही संशोधनात असे दिसून आले आहे की रक्तातील साखरेची पातळी वाढल्याने रक्तसंचय संबंधित रोगांचा धोका वाढू शकतो, ज्यामुळे खोकला आणि फुफ्फुसाच्या समस्या वाढू शकतात. हा संबंध कालांतराने जास्त स्टार्च वापराशी संबंधित असू शकतो. म्हणून स्टार्चचे प्रमाण जास्त असलेले पदार्थ सर्दी दरम्यान आणि दीर्घकालीन प्रतिबंधासाठी टाळण्यासारखे पदार्थ मानले जातात. हिस्टामाइन समृद्ध भाज्या. हिस्टामाइनचे प्रमाण जास्त असलेल्या काही भाज्या खोकला उत्तेजित करू शकतात, विशेषतः ज्यांना हिस्टामाइन असहिष्णुता आहे. यामध्ये वांगी, टोमॅटो आणि आंबलेल्या भाज्यांचा समावेश आहे. लिंबूवर्गीय फळे. जरी वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले नसले तरी पुरावे असे सूचित करतात की लिंबूवर्गीय फळे जसे की द्राक्ष, संत्री आणि लिंबू संवेदनशील घशात जळजळ करू शकतात, ज्यामुळे खोकला होतो. जर तुम्हाला हा परिणाम जाणवला तर तुमच्या पुनर्प्राप्ती दरम्यान ही फळे टाळणे सर्वोत्तम आहे. कार्बोनेटेड शीतपेये. मऊ आणि कार्बोनेटेड पेयांमध्ये कृत्रिम घटकांचे प्रमाण जास्त असते आणि त्यात साखरेचा समावेश होतो, ज्यामुळे घशात जळजळ होते आणि खोकला सुरू होतो. हे पदार्थ टाळून व्यक्ती त्यांच्या शरीराच्या नैसर्गिक उपचार प्रक्रियेस समर्थन देऊ शकतात आणि त्यांच्या खोकल्याच्या लक्षणांचा कालावधी आणि तीव्रता संभाव्यता कमी करू शकतात. हायड्रेटेड राहण्याचे लक्षात ठेवा आणि जलद पुनर्प्राप्तीसाठी रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे आणि घसा शांत करणारे पदार्थ खाण्यावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा तुम्हाला खोकला येत असेल तेव्हा खाण्याचे पदार्थ. खोकल्याचा त्रास होत असताना काही खाद्यपदार्थ खोकला कमी करण्यास मदत करू शकतात. हे पदार्थ घसा शांत करण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आवश्यक पोषक, हायड्रेशन आणि नैसर्गिक उपाय प्रदान करतात. सूप आणि मटणाचा रस्सा. चिकन सूप सर्दी आणि खोकल्यासाठी आणि चांगल्या कारणास्तव लोकप्रिय उपायांपैकी एक आहे. हे जीवनसत्वे, खनिजे, कॅलरी आणि प्रथिने यांचा वापरण्यास सोपा स्रोत आहे. सूपचा उबदारपणा सायनसच्या रक्तसंचयापासून मुक्त होण्यास मदत करतो, तर चिकनमध्ये सिस्टीन एक अमिनो ॲसिड असते, जे पुनर्प्राप्तीसाठी मदत करू शकते. चिकन सूप प्रमाणेच मटणाचा रस्सा आवश्यक द्रव्य आणि इलेक्ट्रोलाइट्स प्रदान करतात. गरम सर्व केल्यावर ते साफ होण्यास मदत करतात. सायनस. मटणाचा रस्सा पचनसंस्थेवर सौम्य असतात आणि विविध प्रकारचे पोषक असतात. हाडांच्या मटणाच्या रस्स्यात विशेषतः कोलेजन आणि अमिनो ॲसिड असतात, जे जलद पुनर्प्राप्तीस प्रोत्साहन देऊ शकतात. हर्बल टीज. गरम हर्बल चहा नैसर्गिक डिकंजेस्टंट म्हणून काम करते आणि शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत करते. चहाचे विविध प्रकार विविध फायदे देतात. पेपरमिंट टी. यामध्ये मेंथॉल असते,
जो कोरडा गुदगुल्या खोकला शांत करतो आणि त्यात बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आणि विषाणूविरोधी गुणधर्म असतात. अद्रक चहा. अद्रक त्याच्या दाहक विरोधी, विषाणू विरोधी आणि बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ गुणधर्मामुळे श्वसन मार्गाच्या स्नायूंना आराम करण्यास आणि श्वास घेण्यास मदत करते. ग्रीन टी. अँटीऑक्सिडंट समृद्ध आणि बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ प्रभावी आहे. मध. मध त्याच्या औषधी गुणधर्मासाठी प्रसिद्ध आहे. विशेषतः खोकल्यासाठी प्रभावी आहे. कोमट पाण्यात, दुधात किंवा चहामध्ये 1 किंवा 2 चमचे मध टाकल्याने घसादुखीपासून आराम मिळतो. लिंबूवर्गीय फळे. जरी लिंबूवर्गीय फळे काही लोकांमध्ये घसा खवखवतात, परंतु काही लिंबूवर्गीय फळे जसे की संत्री आणि लिंबू व्हिटॅमिन सी चे उत्कृष्ट स्रोत आहेत, जे रोगाशी लढण्यासाठी रोगप्रतिकारक शक्तीला मदत करतात. मसालेदार पदार्थ. मसालेदार पदार्थ जसे की मिरची असलेले पदार्थ. मिरचीमधील कॅप्सेसिन हे संयुग श्लेष्मा पातळ करू शकते, ज्यामुळे ते बाहेर टाकणे सोपे होते. तथापि जर तुमचे पोट खराब असेल तर मसालेदार पदार्थ टाळणे महत्त्वाचे आहे, कारण ते काही लोकांमध्ये अस्वस्थता आणू शकतात. खोकल्याचा त्रास होत असताना या पदार्थांचा आहारात समावेश करून व्यक्ती त्यांच्या शरीरातील नैसर्गिक उपचार प्रक्रियेस समर्थन देऊ शकतात आणि लक्षणे दूर करू शकतात. चांगले हायड्रेटेड राहण्याचे लक्षात ठेवा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.